नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या या व्हिडिओमध्ये। तर आज आपण एक्सपेक्टेड कट ऑफ विषयी माहिती घेणार आहोत। नुकतीच आयोगाकडून फर्स्ट आन्सर की ही जाहीर करण्यात आली होती। मी सुद्धा त्याच्यासाठीच थांबलेलो होतो की फर्स्ट आन्सर की नंतरच आपण थोडासा एक्सपेक्टेड कट ऑफवर व्हिडिओ बनवूया। आणि पाहिले तेवढे आन्सर जे आहे म्हणजे क्लासेसवाल्यांचे आणि आयोगाचे एवढे काही वेगवेगळे नाही आहेत। फक्त एक दोन आन्सर आहेत की जे फायनल आन्सर की मध्ये बदलू शकतात। त्याच्यात एक सायन्सचा एक प्रश्न आहे मायक्रोन्यूट्रियनचा, तो मे बी बदलू शकतो, तो थोडासा वेगळा आहे। ओके, तर आज आपण एक्सपेक्टेड कट ऑफ विषयी माहिती घेणार आहोत आणि याचं संपूर्ण सखोल आणि अचूक विश्लेषण तुम्हाला इथं मिळणार आहे। बघा, मी सुद्धा ग्रुप सीची परीक्षा दिली होती। मला माझा ग्रुप बीचा तुम्ही एक व्हिडिओ बघितला असेल, त्याच्यात मला फक्त 40 आलेले आहेत। आणि नुकतीच जी मी ग्रुप सी दिली तर त्याला मला खूप चांगला स्कोर आलेला आहे। म्हणजे सांगायचं झालं तर 61.25 एवढा माझा फर्स्ट आन्सर कीनुसार येतोय। जशी तुम्हाला धाकधूक आहे की एक्सपेक्टेड कट ऑफ किती लागू शकतो, त्याच्यापेक्षा जास्त मला पण आहे। म्हणूनच मी खूप साऱ्या विद्यार्थ्यांशी, त्याच्यानंतर एमपीएससी शिक्षकांची, मित्रांची किंवा एक्सपर्ट जे लोक आहेत त्या सर्वांची चर्चा केली आणि त्याच्यानंतर मागच्या वर्षाचा जो डेटा होता त्याचं पण अनालिसिस करून तुमच्यासाठी आज एक्सपेक्टेड कट ऑफ घेऊन येत आहे। तर सगळ्यात आधी आपण लिपिक टंकलेखन या पदापासून सुरुवात करूया। बघा, जो कट ऑफ असतो हा काही फॅक्टर्सवर डिपेंड असतो। पहिले आहे की किती पोस्ट आहेत, किती वॅकन्सी आहेत, आणि सेकंड पेपरची डिफिकल्टी लेवल किती आहे। जर पेपर खूपच डिफिकल्ट असेल तर कमी लागेल, राईट, आणि पेपर खूप सोपा असेल तर जास्त हार्ड लागू शकतो। आता बघा, जर आपण लिपिक टंकलेखनचं 2019 बघितलं, जर 162+12 एवढे पदं होते, म्हणजे 162 मराठीचे आणि हे इंग्रजीचे असे लिहिले आहेत ते, तर त्यावेळी जनरल कॅटेगरीचा 54 होता आणि मुलींसाठी 48 होते। आपण फक्त एवढंच बघूया, हे बाकी फक्त तुम्ही ॲज अ रेफरन्ससाठी बघू शकतात। आणि सध्या ओपन आणि ओबीसीचा सारखाच लागतोय म्हणून वेगळा काही बघण्याची गरज नाही। त्यानंतर 2018 थोड्या जागा जास्त होत्या, तर त्यावेळी कट ऑफ बघा कमी दिसेल तुम्हाला, 52 आणि 44 होता। त्याच्यानंतर 2017 जास्त होत्या जागा ॲक्च्युलीमध्ये, इथं कम्पेअर केलं तर तुम्ही, पण काय असेल डिफिकल्टी लेवल फार सोपी असेल, म्हणजे पेपरची जी पातळी असेल तर ती सोपी असेल। त्याच्यामुळे इथं तुम्ही बघा 61 कट ऑफ लागलेला आहे आणि इथं 56 कट ऑफ लागलेला आहे, सर्वात जास्त कट ऑफ लागलेला आहे। तर आत्ता किती पदं आहेत, आत्ता सर्वात जास्त पदं आले आहेत, म्हणजे आत्तापर्यंतच्या या परीक्षेचे सगळ्यात जास्त पदं आलेले आहेत, 552 पदं आहेत। याच्या आधी एवढे पदं नव्हते, म्हणजे पदं वाढलेले आहेत। तर 2021 या परीक्षेसाठी किती कट ऑफ असू शकतो ओपन कॅटेगरीसाठी, तर तो असू शकतो 46 ते 50, आणि हा 50 आतच असेल एवढं निश्चित आहे। आता 50 खाली किती कमी लागेल ते थोडंसं प्रिडिक्शन केलं आहे की 46 ते 50 दरम्यान, पण 50 खाली नक्की असेल। आणि महिलांसाठी हाच 43 ते 45 असेल, म्हणजेच 45 आत हा फिक्स असेल आणि हेच ओबीसीसाठी फॉलो होईल। आणि जर तुम्ही SC ST असाल आणि तुमचा जर याच्यापेक्षा कमी असेल, म्हणजे याच्यापेक्षा जर तुमचं जास्त असेल, समजून घ्यायचं की तुम्ही या परीक्षा इलिजिबल आहात, तुम्ही लिपिक टंकलेखनची तयारी करू शकता। ओके, पुढचं पद आहे कर सहाय्यकाचं पद। कर सहाय्यकमध्ये जर तुम्ही बघितलं तर 2019 126 होते, तर त्यावेळी 55 कट ऑफ गेला। जेव्हा सगळ्यात जास्त पदं आली 478 त्यावेळी 52 गेला, आणि 296 गेला। ओके, तर त्याच रेंजमध्ये जर पुढचं पाहिलं तर यावेळी फक्त 117 आहेत, तर यावेळी 55 ते 58 जाऊ शकतो ओपनसाठी मेलसाठी, आणि 50 ते 55 हा फिमेलसाठी जाऊ शकतो। मेलसाठी 55 अबो हे फिक्स आहे, 55 पुढंच लागेल कट ऑफ, कारण की कर सहाय्यकला लोक इंटरेस्टेड पण असतात जास्त अप्लाय करण्यासाठी। आणि त्याच्यानंतर जे आहे याच्या जागा कमी होते आणि डिफिकल्टी लेवल कमी असल्यामुळे या परीक्षेची, तर याचा कट ऑफ जास्त लागू शकतो। आणि मुलींसाठी सुद्धा 50 असणार आहे आणि मुलांसाठी हा 55 असणार आहे। पुढचं जे पद आहे ते उत्पादन शुल्क आहे, एक्साईज जे आहे। एक्साईजचं बघा दरवेळी कमी कमीच जागा येतात थोड्याशा, फक्त 2017 जास्त आली होती, तरी कट ऑफ 56 गेला बघायला गेलं तर। बघू शकतात हा 63-65 जात आहे, म्हणजे हा 60 असतो। तर यावेळी 114 जागा आहेत। जर आपण थोडंसं व्यवस्थित कॅल्क्युलेशन केलं तर हे 58 ते 62 जाऊ शकतो, आणि मुलींसाठी हा 55 ते 58 जाऊ शकतो। मुलांसाठी 101% हा 58 पुढंच असणार आहे आणि मुलींसाठी हा 55 पुढं असणारच आहे। इंडस्ट्री इन्स्पेक्टर हे पद फार इंटरेस्टिंग आहे, कारण की याच्यात फक्त इंजिनिअरिंगवालेच होते आणि त्याच्यामध्ये पण सिव्हिल नव्हतं, आणि 103 पदं आहेत। तर याचा कट ऑफ थोडा कमी लागू शकतो, 48 ते 50, 50 खालीच लागेल, आणि फिमेलसाठी 46 ते 48 लागेल। याचं कारण हे आहे 50 खाली लागण्याचं, कारण की खूप कमी लोकांनी अप्लाय केलेलं आहे, नंबर ऑफ ॲप्लिकंट्स फार कमी आहेत। ओके, इंजिनिअरिंग बॅकग्राऊंडचे असल्यामुळे आणि नवीन पद असल्यामुळे
काही याचा काही डेडिकेटेड अभ्यास करणारे मुलं नाही आहेत, म्हणून याचा कट ऑफ कमी लागेल. टॅक्स असिस्टंटचा मात्र खूप जास्त लागेल, 14 पद आहेत. तर टेक्निकल असिस्टंटचा तर याचा 65 अबूच लागणार आहे, म्हणून ज्याला 70 वगैरे असतील त्यांनी या पदाची तयारी करू शकतात. पण मेन्सला पण मुख्यला पण फार कमी पद आहेत, म्हणून या परीक्षेची तयारी करण्यापेक्षा तुम्ही क्लर्क, टॅक्स असिस्टंट करू शकतात. आणि इंजिनिअरिंगवाल्यांनी इंडस्ट्री इन्स्पेक्टरची केली तरी चालणार आहे. तर अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक्सपेक्टेड कट ऑफ बघितला. जर तुमचा या रेंजमध्ये असेल तर तुम्ही नक्की अभ्यास करा. आणि सांगतो, ज्यांचा 60 वरती आहे ना त्यांनी आताच अभ्यासाला लागून जा, फार कमी वेळ उरलेला आहे. व्यवस्थित अभ्यास करा मराठी, इंग्रजी आणि बाकीच्या विषयांचा. लवकरच आपण याच्या संबंधी एक छोटीशी सिरीज चालू करणार आहोत. तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की फर्स्ट आन्सर कीनुसार तुमचा किती स्कोर येते तो मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. जितकी जास्त कमेंट करतील तितक्या बाकीच्या लोकांनाही कळेल की किती स्कोरची रेंज चालू आहे सध्या. ओके, तर प्रत्येकाने करा. आणि तुम्हाला कसं वाटतं हे आजचं सखोल आणि अचूक विश्लेषण ते सुद्धा नक्की कळा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.